माननीय बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन प्रशिक्षण केंद्र वसमत येथे विद्युत पुरवठा करण्याच्या दृष्टीने कामकाज सुरुवात करण्यात आली। या प्रसंगी संशोधन केंद्राचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांच्या शुभ हस्ते या विद्युत जोडणीचं उद्घाटन करण्यात आलं। या संशोधन केंद्रावर पाण्याची व्यवस्थापन करण्याच्या दृष्टीने एक शेततळ उभारणी करण्यात आली। त्याचबरोबर विंधन विहिरी पण घेण्यात आल्या। परंतु या पाण्याचा उपसा करण्याच्या अनुषंगाने इथं विद्युतची गरज असताना ह्या विद्युत पुरवठ्यासाठी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडे रिसर अर्ज केला आणि त्या माध्यमातून आपल्याला एक डीपी हा मंजूर झाला। या डीपीच्या माध्यमातून जी काही आपल्याला सिंचन सुविधा लागणार आहे आणि त्या सिंचन सुविधेच्या इलेक्ट्रिक मोटार चालवण्यासाठी जी काही विजेची गरज आहे ती या माध्यमातून पूर्ण झाल्याचं आपण पाहतोय आणि हे काम या संशोधन केंद्रावर आता पूर्ण झालेलं आहे।